ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रायगड जिल्ह्यातून एक अतिशय मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. श्रीवर्धन पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करांविरोधात मोठी मोहीम उघडत तब्बल 34,98,000 रुपये किमतीचा चरस जप्त केला आहे. शेखळीजवळील कोंडिवली स्मशानभूमीजवळ रचलेल्या विशेष सापळ्यात 63 वर्षांचा वृद्ध तस्कर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. श्रीवर्धन तालुक्यात बॉक्साईड वाहतूक करणारे चालक चरस आणि गांजाची नशा करून वाहने चालवत असल्यानं परिसरात अपघातांचं प्रमाण वाढलं होतं. श्रीवर्धन पोलिसांनी धडक कारवाई करत अंमली पदार्थ माफियांचं कंबरडं मोडलंय.